सावी, कशाला करतेस हे सगळं? हे सगळं ना, हे सगळं आत्ताच्या आत्ता धैर्य फिरतीचा नाद खुळा ठिणगीचा जाळ खुळा गपगार करतो या गुलाबी हवार खुळा हो दुरावते आस पुन्हा पुकारते साद पुन्हा वनवायो उरातला लावतो या याड पुन्हा जीव फिरून फिरून तिथंच येतो या दुरून यो झुरून एकच होतो या जीव फिरून फिरून तिथंच येतो या दुरून यो झुरून एकच होतो या नशिबाच्या हाती हात ग जुळली या गाठ ग जुळली या गाठ ग जुळली या गाठ ग जुळली या गाठ धैर्य सांगितलं ना तुला, मला तू तुझी काळजी काही म्हणजे काही नकोय. तुझा चेहरा सुद्धा बघायची इच्छा नाहीये माझी. कशाला करतेस हे सगळं? काही केलंस, किती चांगली वागलीस, माझी तुला किती काळजी आहे हे दाखवलंस, किंवा माझ्या जवळ येऊन मला मोहात पाडायचा प्रयत्न केलास ना, तरी तुझ्या मनात जे ना ते कधीच मिळणार नाही तुला. धैर्य, तुम्ही मला किती पण लांब करा, किती पण हडतूड करा, पण एवढ्या दिवसात मला एक गोष्ट कळली. माझ्या मनात तुमच्याबद्दलचे प्रेम ते फक्त तुमच्याकडनंच मिळणार आहे. तुमचं प्रेम आणि भाऊंच्या जमिनी मिळवण्यासाठी मी काही करायला तयार आहे. चावी तू काही कर ग, पण धैर्यांचं प्रेम आणि त्यांची प्रॉपर्टी तुला कधीच मिळणार नाही. आपण ती जर मिळू शकते तर फक्त मलाच, कारण धैर्यांवर फक्त माझा हक्क आहे. हो ना धैर्य? होय, माझं जे काही असेल ते फक्त तुमचंच आहे इरा. इरा, तुला जितकी बळजबरी करायची ना तितकी कर. त्यांच्याकडनं जे काही बोलून घ्यायचंय ते सगळं बोलून घे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, प्रेम हे पावसाच्या थेंबासारखं असतं. आबाळानं किती धरून ठेवायचा प्रयत्न केला ना तरी थेंब जमिनीला मिळतातच. तसंच प्रेमाचं असतं. प्रेमात ज्याच्या वाट्याला जे यायचंय ते येऊनच राहतं. तू किती बळजबरीनं जिंकायचा प्रयत्न कर, शेवटी जिंकणार प्रेमच.